आज आम्ही सड्यावर आलो आहे. तर सड्यावर आमचं इथे लिंगेश्वर देऊळ आहे आणि तिथे एक स्वच्छ परिसर सगळा आहे. त्यामुळे तेरं करण्यासाठी आले. तर तेरं आणखीन रानभाजी म्हणजे टाकळा किंवा ह्याच्या शेंगा काय पुढे शेंगा. तर हे बघा, हे असं हे आहे ना, हे तेरं. हे बघा, हे मी तर सुरीने कापून घेणार आहे. बघा हे असं ना, तेरं कसं ओळखायचं होतं? एकदम हिरवी, हा दांडी असे हिरवी असते आणि पानं सुद्धा अशी असतात. बघा हे तेरं. आणि एक दांडी काय असते ना, ते खाज्यार हळू, ह्याला अजिबात खाज नसते आणि हे स्वच्छ जागेवरचं आहे. बघा इथे जागा स्वच्छ आहे. आमचा लिंगेश्वरचा परिसर असल्यामुळे इथे घाणबीण कोण काही करत नाही ह्या फाळ्यांमध्ये. तर इकडचं हे असं हे कोवळं कोवळं एकदम कोवळं आहे बघा हे. तर हे मी आता तेरं काढून घेते आणि नंतर मग उद्या हे टाकल्याची भाजी काढणार आहे. तर ह्या पद्धतीने. आणि नंतर मग सगळं साफ कसं करायचं हे तुम्हाला मागे पण दाखवलं आहे, पण नंतर घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवेन. लक्षात हे तेरं हिरवे देठ असतात ना ते, आणि ह्याला खास नसते जास्त. आणि हे खरं ह्या दिवसातच इथे उगवतं, पावसाच्या दिवसामध्ये. हे बघा, हे याचे मोठी मोठी पानं असतात ना, त्या तेराची मोठी पानं, ह्याच्यापासून गाठे पण म्हणतात. हे गाठ्या बनवतो ना ते तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही हे बघा असं असतं, हे झाडाखाली सहसा ते चांगल्यापैकी उगवतं ते. आणि हे चांगल्या जागेचं आहे. आपण बाहेर घेतो ते काळ्या रंगाचं, ते चांगलं मन घेत नाही. म्हणून खरं हे इकडे येण्याचं प्रयोजन केलं. हे आता देवांकडे दर्शन सुद्धा होईल आणि आपल्याला तेरं पण काढता येईल. त्याच्या गाठ्या पण सुंदर लागतात. पूर्वी आमच्या आई आमका म्हणजे पाऊस पडला ना, गुरं घेऊन इकडे असायची, तेव्हा हे तेरं घेऊन पाठवून द्यायची. आणि ती सवय आम्हाला लागलीच आहे, कारण स्वच्छ चांगल्या जागेवरचं हे तेरं असतं. त्यामुळे मनाकडे कोणती काही घाणविचार येत नाहीत. तर आता आई मुंबईला आहे म्हणून म्हटलं आपण जाऊया. लिंगेश्वरचं दर्शनही घेतलं आणि आता थोडंसं तेरं काढलं आहे. आणि टाकळ्याची भाजी बघा, इथे टाकळा पण स्वच्छ जागेवर आहे. हे बघा टाकळा, हे अशी कोवळी कोवळी पुढची अशी पानं फक्त घ्यायची. इथे सहसा कोण तसं घाण करत नाही म्हणून इकडची काढायची. तर आता मी थोडासा टाकळा पण काढणार आहे पुढे देवाच्या समोर. आणि हे वरती जंगल आहे, याच्यामध्ये पुढे शेंगा पण मिळतील. हे बघा, तर मंडळी, पावसामध्ये कोकणातलं वातावरण तुम्ही बघा, अतिशय सुंदर, स्वच्छ आणि नयनरम्य असं वातावरण झालेलं आहे. कोकणात कुठेही तुम्ही आता गेलात तरी तुम्हाला असंच हे दृश्य बघायला मिळणार पावसामध्ये. आणि ही तर कोकणाची खासियत आहे. आई बघा इथे टाक्याची भाजी काढते. आणि हे असुरंडीचं लिंगेश्वराचं देऊळ आणि खूप छान असा इथला परिसर आहे. हे आपण काल आणलेलं अळू. तर हे बघा, ही तुम्हाला सांगितलं कसं ओळखायचं तेरं. तर ही एकदम अशी म्हणजे पोपटी रंगाचं असतं हे असं. आणि काळं हे पोपटी रंगाचं जरा त्याला खाज कमी असते, पण काळं असतं ना देठ, त्याला खूप खाज असते. समजा बाय चान्स तुम्हाला असं मिळालं नाही, काळ्या देठ मिळालं तर काय करायचं, हातात पिशव्या घालायच्या आणि मग हे साफ करायचं. आता हे बघा साफ करायचं एकदम सोपं आहे. बघा ह्या पद्धतीने काढलं ना की हा सगळा जो आहे हा एकदम कोवळा कोवळा देठ आहे बघा. हा आपण घ्यायचा आहे आणि ही पानं पण घ्यायची आहेत. तर हे असं साफ करायचं असतं. ह्याला खाज नाही ना, पण तुम्ही जर समजा तुम्हाला काळ्या देठाचं मिळालं तर हातात पिशवी घालायची प्लॅस्टिकची आणि मग साफ करायचं. हे बघा या पद्धतीने साफ करून घ्यायचं हे. आणि हे देठ असले ना की त्याचं अळू छान होतं, म्हणून हे देठ आपण घ्यायचे आहेत. हे बघा असं पानं पण घ्यायची आहेत. चांगली पानं बघून, अशी होल वगैरे असलेली पानं नाही घ्यायची. आपल्याला काढताना कळत नाही ना, मग आपण काढत जातो. ह्या पद्धतीने अळू असं साफ करून घ्यायचं. आणि हे स्वच्छ 3-4 वेळा चांगलं धुवायचं आणि नंतर मग कापायचं. आणि कापायचं ना, तुम्हाला नाही त्याला वाटलं, भीती वाटली, खाज होत असेल तरी ना ह्याचे असं मोठे मोठे तुकडे करून टाकलात ना शिजत कुकरमध्ये तरीसुद्धा काय हरकत नाही. नंतर मग आपण ते रवीने असं घोटून घ्यायचं की चांगलं होतं. हे बघा या पद्धतीने साफ करायचं. तर अशा प्रकारे मी सगळी पानं साफ करून घेते.
मी तुम्हाला काल दाखवलं होतं ना, अळू साफ केलं ते अळू मी 4-5 वेळा स्वच्छ धुतलं, रात्री धुवून ठेवलेलं आणि सकाळी हे असं ओबडधोबड कापून घेतलं आहे, कारण मी हे कुकरला लावलं नाही शिजवायला. हां, तर आता ह्याच्यामध्ये ही रानभाजी असल्यामुळे ह्याला चव आणण्यासाठी आपल्याला हे घालावं लागतं आहे. बघा, हे आठळे आहेत, हे 2 आंबाडे आहेत. ह्याला हे घातलं की चिंच घालण्याची गरज नाही ना. हे 2 आंबाडे घातले आहेत. नंतर हे बघा काजूगर घातले आहेत, चणे, हे बघा चणे आपले जे आपण घालतो ना आमटीसाठी ते चणे घातले आहेत. नंतर शेंगदाणे आहेत बघा ह्याच्यामध्ये. नंतर हे पावटे आहेत बघा, ह्या पावट्यांचं एक चांगली खूप सुंदर चव येते त्याला. आणि हे सगळं घातलं ना की नंतरच ह्या रानभाजीला चांगली चव येते, त्यामुळे सगळं घालावं लागतं. तर हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी पाणी घालून हे खाली ठेवणार आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावरती मी हे अळू ठेवणार आहे आणि ह्याला नेहमीप्रमाणे 4 शिट्ट्या करून घेणार आहे आणि नंतर मग तुम्हाला फोडणी करताना दाखवते. मग हे चणे, नंतर शेंगदाणे, पावटे आणि काजूगर मी रात्रीच भिजत ठेवले होते. हां, आणि हे आठवड्या आत्ताच ठेवल्या होत्या स्टोर करून त्या. आणि हे 2 आंबाडे. हां, आता ह्याच्यामध्ये जरासं मीठ टाकणार आहे मी आणि शिजत ठेवणार आहे. आणि समजा आपल्याला कणसं मिळेल ना, जी कणसं असतात स्वीट, आता साधी कुठे कणसं मिळत नाही, पण स्वीट कॉर्न मिळालं तर ते घातले त्याने सुद्धा सुंदर चव येते. म्हणजे रानभाजी असल्यामुळे आपण जेवढं घालू ना काय आतमध्ये साहित्य, पूर्वी काय एवढं नव्हतं. पूर्वी कुळीत घालायची बघा, कुळीत घालायचे, चणे घालायचे, शेंगदाणे कोणी केलं तर त्यातल्या शेंगा सोडून घालायचे, समजते ना. आता हे आपण एक्स्ट्रा घालतो आहे, हे काय ते काजूगर वगैरे, त्यामुळे सुंदर चव येते. तर आता हे खाली त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि मग त्याच्यावरती हे अळू ठेवणार आहे. ह्याला काय त्यात पाणी घातलं नाही, अजिबात पाणी घातलं नाही, असंच ठेवलं आहे. आणि आता ह्याला मी 4 शिट्या करून घेणार आहे. हे बघा, आता मी अळू हे शिजलं आहे, त्याच्यात पाणी घातलं नव्हतं. बघा जरासं पाणी आहे, पण नंतर मी हे चांगलं असं स्मॅश करून घेणार आहे. तो पावभाजीचा स्मॅशर आहे ना, त्याने स्मॅश करून घेणार आहे. आणि हे आपलं सगळं चणे आणि पावटे, आठळ्या आणि शेंगदाणे उकडून घेतलेत हे. हां, आता ह्याच्याची साहित्य बघा, हे फोडणे वाटप करायला ह्या 5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे, हे 4 मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा धणे आणि हे खोबरं हे मी मिक्सर लावून घेणार आहे आणि फोडणी करतो आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अळू असं मी हा माझा खलबत्त्याचा दगड आहे, त्याने असं सगळं धुवून घेतलं स्वच्छ तो, त्याने असं स्मॅश करते. बघा, अळू कोवळं होतं ना, त्यामुळे जास्त काय ते ह्याच्या देठ्या वगैरे काही जास्त जूड नव्हत्या. हे बघा झालं आहे आता. हे बघा, ते मिरचीचं, धणे, लसूण आणि आल्याचं वाटप मी आणि खोबऱ्याचं करून घेतलं. हे आता हे भाजायला पाहिजे चांगलं, आणि म्हणून मी काय करणार आहे, हे बघा ते तेल तापत ठेवलं आहे जास्त. बघा थोडं त्याच्यामध्ये कांदा टाकून हे जरा वाटप चांगलं भाजून घेणार आहे मी, चांगलं शिजून घेणार आहे. आणि नंतर मग मी ना वरून फोडणी करणार आहे. हे बघा, हे आपलं आपण जे तडका देण्याचं आपलं छोटंसं कढई असेल ना, त्याच्यात मी फोडणी देणार आहे. पण फक्त आता हे वाटप भाजण्यासाठी, कारण ह्या मिरची, लसूण, आल्यामधला जो हिरवटपणा आहे ना तो जायला पाहिजे, म्हणून आपण हे थोडासा हा कांदा इथे तेलावर परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यात हे वाटप भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे अळू बघा, जास्त पण आपल्याला एकदम स्मॅश करून घ्यायचं नाही, असं हे करून घेतलेलं हे. आता याच्यावरती मी काय करते, हे कांदा जरा थोडासा लाल झाला की वाटप पहिले चांगलं शिजून घेते. त्याच्यावर मी अळू पण टाकणार आहे, कारण त्याच्यात मिक्स होईल ते वाटप ह्याच्यासाठी. आणि काय लोकांना मसाला टाकून पण करतात, म्हणजे भाजकं वाटप घालून. मी हे मुद्दाम हिरव्या मिरचीचं केलं आहे, तर तुम्हाला हवं तर तुम्ही मसाला हिरव्या मिरचीऐवजी मसाला घालू शकता. तर मी हे हिरव्या मिरचीचं केलं आहे वाटप, हे आपल्या आवडीवर आहे. आणि नंतर मग आतमध्ये थोडीशी चिंच आणि गूळ, शेवटी मीठ घातलं की आपलं मग हे पूर्ण होईल. हे बघा, धणे आणि बडीशेप घातल्यामुळे सुंदर व्हायला चांगला सुवास येतो ह्या वाटपाला. आता ह्याच्यामध्ये मी ह्या अळूबरोबर हे चांगलं वाटप शिजून घ्यायचं आहे. आता थोडं पाणी घालते. हे बघ, हेच पाणी घालणार आहे, जास्त कुठचं पाणी घालणार नाही. आपण हे शिजून घेतलेलं आहे ना पाणी, हवं तर मग दुसरं पाणी घालायचं, गरम पाणी जरासं. हे बघा, हे गरम पाणी आहे ना, हे ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. हे बघा,
आणि हवं तर याच्यावरून आपण खोबरं घातलं ते हवं असेल तर घाला, नाहीपेक्षा हे सगळं कडधान्य घातले ना आपण उकळून, त्यामुळे काही घालण्याची गरज नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालते. चांगलं हे 5 मिनिटांना शिजवून घेऊया आपण खोबऱ्याबरोबर मिरचीबरोबर. आणि हे शिजलं ना चांगलं तर त्याला चांगला म्हणजे असं अळूचा फ्लेवर येणार आहे. आणि नंतर हे बघा मी इथे गरम करत ठेवते गॅसवरती. चांगली गरम झाली की आपण मग फोडणी द्यायची. पूर्वी ठिकरी असायची दगडाची, त्या दगडाच्या ठिकरीचं लोक फोडणी द्यायची, चुलीत घालायची गरम करत. आणि हे अळू आहे ना सर्कुलर बनवायचे, खूप सुंदर चव त्याची येते त्याला. हे बघा इथे याच्यामध्ये मी छोटे 2 चमचे तेल घातले, गरम करत ठेवले. आता कढीपत्ता जास्त, तो हिंग आणि लसूण याच्यामध्ये घालायचे. लसणी फोडणी तयारी करून घेते. बघा चांगलं शिजलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे सगळं उकडलेलं साहित्य घालते. हे आंबाडा घातले 2 मी. आंबाडे खूप आंबट असतात ना, आणि नंतर बघून वाटलं तर मग त्याच्यामध्ये कोकम घालायचं आहे. बघा याच्यामध्ये 2 दाणे मेथी, थोडीशी उडीद डाळ, थोडासा मोहरी. आणि हे बघा आता गॅस मी बंद करते, कारण नाही तर जळून जाईल ते. आणि हिंग, चांगला अर्धा चमचा हिंग घालणार आहे. हिंगानेच खरं ह्याला चांगलं येतं, चांगला सुवास येतो. आता बघा हे बघा ही फोडणी आहे ना, मी त्याच्यावरती ओतते. गॅस चालू करायचे. हे आपण फोडणी घातली ना, सगळा तो लसूण आणि हिंगाचा फ्लेवर आहे तो आतमध्ये राहणार म्हणून झाकण ठेवायचं. 2 मिनटं आपण झाकण काढायचं नाही. बघा आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. तेल आहे ना, छान सुवास आलाय बघा, मस्त. ठिकरीचा घातल्याला आणखीन चांगला येतो. आपल्याला ठिकरीचा आपण हा पर्याय याची व्यवस्था. तर हे बघा असं हिरव्या मिरचीचं हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसाला टाकून सुद्धा करू शकता. आणि थोडं चवीसाठी मी ह्याच्यामध्ये गूळ टाकते. गुळामुळे तर चांगली चव येते. आणि कोकम आणि आंबट कशा टाकायचं तर त्याच्यामध्ये नाही म्हटलं थोडंसं खाज असते, आणि ती जाण्यासाठी म्हणून आपण त्याच्यामध्ये कोकम टाकायचं असतं. आता हे गूळ, आता गॅस बारीक ठेवून वर झाकण ठेवून मी 2 मिनटं याला वाफ देते. तर मंडळी, कोकणात केली जाणारी अजून एक ऑथेंटिक अशी डिश आज तुम्हाला आईने दाखवलेली आहे, ती म्हणजे अळूचं फतफतं. तर हे अळूचं फतफतं कसं झालं, तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ते तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि आम्हाला तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.